जनता एक्सप्रेस मराठी न्यूज मध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, शिंगणापूरच्या यात्रेला 10 दिवस अवकाश आहे, पण 10 दिवस अगोदरच इंदापूर मध्ये एक भक्तिमय वातावरण तयार झालेलं आहे. आणि हे भक्तिमय वातावरण आहे ते कांबळे यांच्या कावडी विषयीचे. कारण कांबळे यांची कावड साधारण 98 वर्षापासून ही परंपरा जतन केली जाते. नक्की ही या परंपरेविषयी माहिती आपण कांबळे बंधू यांच्याकडून ऐकून घेणार आहोत. चला तर मग. ही कावड आमच्या पंजोबांनी 1925 साली चालू केलेली आहे. आमचे पंजोबा काशीनाथ प्रभूजी कांबळे, आमच्या पंजी सोनाबाई काशीनाथ कांबळे यांनी 1925 साली ही कावड आमची कांबळे कावड चालू केली. त्यांनी तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही त्यांचे आमचे आजोबा मोहन काशीनाथ कांबळे, रामचंद्र काशीनाथ कांबळे आणि किसन काशीनाथ कांबळे त्यांच्यानंतर ह्यांनी ही परंपरा चालू केलेली आहे. त्यांच्यानंतर आम्ही त्यांचे आता नातू आहोत. नातू आम्ही आता त्यांची परंपरा पुढे चालवत आहे. आता जर आपण बघितलं तर शिंगणापूरच्या यात्रेला आणखी 10 दिवस टाइम आहे, पण 10 दिवसापूर्व म्हणजे 10 दिवस अगोदरच इंदापूरमध्ये एक भक्तिमय वातावरण असं दिसतंय. यानंतर आपली काय काय कार्यक्रम असणार आहेत शिंगणापूर यात्रेपर्यंत, आणि शिंगणापूर यात्रेचं आपल्या कावडीचं काय स्वरूप असेल? आता आजपासून गुढीपाडवा आज कावडीची प्रतिष्ठापना होते आणि आज गाव प्रदक्षिणा होते. पूर्ण गावामध्ये सर्व देवांना पाण्याचे दार घालून सर्व देवांचे दर्शन कावड घेऊन परत रात्री 2 वाजता भक्तांच्या घरी जाऊन रात्री 2 वाजता पुन्हा कांबळे गेलीत कावड येते. आणि त्यानंतर तिथून पुढं 10 दिवस रोज संध्याकाळी सगळे गावातील लोक येऊन आपल्या कावडीची आरती करतात. आणि तिथून 10 दिवसानंतर एक कामदा एकादशी येते. कामदा एकादशी दिवशी रात्री ठीक 12-1 वाजता आम्ही शिंगणापूरला प्रस्थान करतो. शिंगणापूरला प्रस्थान केल्यानंतर तिथं मुक्कामी तिथं असेल. तिथं प्रस्थान केल्यानंतर तिथं कावड आमची तिथं जागा घेतलेली आहे. तिथं कावड थांबवतो आम्ही. आणि पुष्कर तलावातलं जल 2 रांजण आहेत आमचे. कावडीचे 2 रांजण आहेत मोठे, 500-500 लिटरचे रांजण 2. ते रांजण पुष्कर तलावात आम्ही पूर्ण गच्च भरतो. ते गच्च भरल्यानंतर कावड नाचत शिखरावाशी नाचत शिखराला धार टाका जाते. तिथं त्यानंतर आल्यानंतर महाप्रसाद सगळ्याला होतो. एक विशेष गोष्ट अशी मला सांगायची की या सर्व कावडीमध्ये जे वाद्य वाजवलं जातंय, हलगीचा नाद असतोय, खूप सुंदर असं वाद्य वाजवलं जातं, तर ते वाद्य ह्या कांबळे घराण्यातील सर्व व्यक्तीच वाजवतात. मला असा एक प्रश्न विचारायचा आहे की हलगी वाजन पण पूर्वीपासूनच आहे का, आणि किती जणांची टीम आहे तुमची? आम्ही लहान वयाच्या 7 वर्षापासून आम्ही हलगी वाजवतोय. आम्हाला ती दैविक शक्ती दिलेली. वर्षात एकदाच वाजवतो आम्ही, पण न चुकता अगदी अचूक हलगी वाजवतो. जवळजवळ आमच्या घरातलं 25-30 जणांचं कुटुंब वाजवतं. आम्ही बाहेरचे लोक कोण हलगी वाजवायला सांगत नाही. आम्ही स्वतः घरचेच आहे. एक आम्हाला महादेवाने एक शक्ती दिलेली, ती एक कला दिलेली आहे ती. त्यामुळे ते आम्ही एक छान स्वरूपात एकदम खांदेकरीला भावेल असं आम्ही वाद्यकाम करतो. आणि त्यावर त्या तालाव कावड छान नाचते. 26 एप्रिलला आपण केदारनाथला जाण्याची घोषणा केली, सगळं कावडीची टीम सगळी, नक्की काय विषय तो? आता आमच्या कावडीचा संकल्प आहे की आम्ही 12 ज्योतिर्लिंग आम्ही कावड घेऊन करणार आहोत. आतापर्यंत आमचे 10 ज्योतिर्लिंग पूर्ण झालेले आहेत. आता 24 एप्रिल 2023 रोजी केदारनाथचं नियोजन आहे, तर आम्ही 23 एप्रिलला केदारनाथला कावड घेऊन धार टाकायला जाणार आहे. 12 ज्योतिर्लिंग आम्ही पूर्ण करणार आहोत. त्या माध्यमातून जवळजवळ 250-500 लोक असेल आमच्या कावडीसाठी. आमची कावड नवसाला पावणारी आहे म्हणून गावात ओळखली जाते. त्यामुळे सगळे गावकरी दर्शनासाठी आवर्जून आमच्या कांबळे कावड्याला येतात. मुंबईपासून 90 माणसं इंदापुरात येते कावडीला. हो, तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की कांबळे यांच्या कावडीला 98 वर्षाची परंपरा आहे, आणि हीच परंपरा कांबळे यांची ही नवीन पिढी आबादित राखत आहे. आपण जर पाहिलं तर 10 दिवस आणखी शिंगणापूरच्या यात्रेला अवकाश आहे, परंतु 10 दिवस अगोदरच इंदापूरमध्ये हर्ष उल्हासाने भक्तमय वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आपण पाहतोय. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.
पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉन प्रेस करा.